कृष्णकथामृत 5वा सर्ग विधिमोहनाश. वंशी विभूषितकरान्नवनीरदाभात पीतांबरादरुणबिंबफलाधरोष्ठात् पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. प्रपन्नपारिजाताय तोत्रवेत्रैकपाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः. रत्नौघे सति मंगलाय जगतो हालाहलं भीषणं स्वर्गादीन्यतिसुन्दराणि भुवनान्युज्झित्य चित्यास्थलं पौलस्त्ये च निधाय येन विभवं भिक्षाटनं स्वीकृतं तं वन्दे विगतस्पृहं शिवकरं मृत्युञ्जयं सादरं. जानीमथो निजनुभासरतसागराते गीतामृतासदिधले अमुचाकराते रत्ने तशीच बहुजीवी सनत्सुजात व्यासा सत्यानित अनंत नती असोत. नमन करोनी कुलदेवासी नंदा तेवी निज जननीसी सवे घेऊनी बलरामाला कृष्ण जावया निघेवनाला. कटीस पावा करात काठी तशी शिदोरी बांधून पाठी खांद्यावर टाकून कांबळा कृष्ण जावया निघेवनाला. दारी जमली गोप बालके गुरे उताविळ घेती हिसके यशोमतीचा उरगही वरला कृष्ण जावया निघेवनाला. गोविंदासी धरुनी पोटी ओठ टेकुनी हसऱ्या ओठी मुख कुरवाळीत वदे यशोदा जपून रहा वनी मुकुंदा. गेही परतून येई लवकर माझा अवघा जीव तुझ्यावर वळुनी सांगे ती गोपाळा हूड असे हा या सांभाळा. अवघड बहुजाहले तिला तुडुंबले जलनयनी समजावी हरी काय जात मी फार दिसास्तव जननी. जय हरी सुखकंदा श्याम जातसे गुरे घेऊनी आल्या हे कळताच गवळणी म्हणती साऱ्या करून अचंबा आजच होता का खोळंबा. आम्ही बोललो सहज आपले ते कागे तू खरेच धरिले तसा अजून हा असे लहान निघेल काया भूकतहान. दिनभर हा राहील वनासी सुने सुने होईल आम्हासी म्हणून यशोदे तुला विनवणी आताच या धाडीन काननी. पती बोचतील खडे सराटे खरडतील झुडपांचे काटे उन्हवाऱ्याने सुकेल नाहा असे कोवळा अमुचा कान्हा. नंद उत्तरे हसुनी हा का राजपुत्र सुकुमार कसाही झाला तरी असे की गवळ्याचाच कुमार. जय हरी सुखकंदा मुले इतर याच्याच वयाची नच जाती कारानी साची शुभ दिन हा जाऊ द्या वनाते सवयीने सारेच सोसते. वेळ होतसे चला निघारे नीट बघा निज गुरे वासरे त्यास उन्हाचे न्या पाण्यावर शिरान झाडी मध्ये दूरवर. बरे म्हणोनी पुन्हा एकदा प्रेमे नमुनी नंद यशोदा हाकित धेनूंच्या कळपाला कृष्ण जावया निघेवनाला. तांबूस बांड्या कपिला गायी ढवळ्या पवळ्या हरण्या काही कास घटा सम मोठी ज्यांची जाता पोळी डुले गळ्याची तशीच ज्यांची पुष्टवासरे बागडती धावती चौखुरे मान आपुनी पुढे घुसविती घागर माळा ऋणझुनताती. कृष्णने तसे आज तयाना वनात चारायाते मुके जीवही हर्षित झाले नाचविती पुच्छाते. जय हरी सुखकंदा कृष्णासह आनंदही गेला गोपींचा जणू तदावनाला. घर कामासी हात गुंतले होत असे परी चुकले एक गोपिका करीते घुसळण खळबळते डेऱ्यासी विरजण. रवी फिरतसे उजवी डावी श्याम शोधण्या दृष्टी जेवी रवी होतसे लववर खाली स्थिती मनाची तशीच झाली. येऊन आता म्हणेल कोणी रवी धरू नका मज दे लोणी. जेवायासी जेव्हा बसती घासन उतरे घशा खालती असता हरितरी पडुनी पाठी ओढविता मुख घासासाठी. उठता बसता श्याम आठवे अश्रू नयनी उभे राहावे आणिक म्हणती घडोघडीला उगाच त्या रानात धाडिला.
रांगोळीना पुसते साची, तशीच वाटी नैवेद्याची. धकान पाण्याच्या भांड्याला, वाचत्या रानात धाडिला. मन रमवाया कृष्णावर मग मंजुळ गाती गाणी. श्याम मुकुंदा सांज जाहली, लवकर ये परतोनी. जय हरी सुख कंदा, यशोदेस तर लवकर मेना. वना मनास शांती क्षणही असेना. तिचा प्रहर नवताच संपला, तोच म्हणे का अजून न आला. कुठे कशाचा ध्वनी ऐकिला, भासे तिजसी कृष्णची आला. मार्गी येऊन बघे दूरवर, झाल्या खेपा सहज दहावर. कोण उन्हाचे परी दिसणार, नभी एकटी फिरते घार. मग जननीच्या वत्सल हृदयी, शंका लागी उणीव काही. गुरे काय नसती आवरली, आडवणी का वाटची चुकली. का हा अवखळ कोठे पडला, धाडू तरी कवण्या कवणा बघण्याला. धीर देत रोहिणी तिला, येतील बाळे आता. वेळ जाहली नसे अजूनी, कशास चिंता करिता. जय हरी सुख कंदा, सांज जाहली उन्हे निवाली. परत यावया गुरे निघाली. नभी उडाली धूळ पथाची, जणो पताका गोपचमूची. पथे गुराखी मुले चालती, कळप गुरांचा घालून पुढती. हरिसंगेतै दिसती धेनू, प्रणवासह त्या वेद ऋचा जणू. वत्सासाठी उत्सुक होऊन, धावत धावत येई गोधन. माना उंचवनी हंबरती, वात्सल्याने ओट्या स्रवती. शिरती गायी अचूक घरासी, वळवावे लागे न तयासी. सहज बसे शब्दात कल्पना, श्रमना पडती महाकवीना. अजुनी गायी नवत्या आल्या, सोडी यशोदा तो वत्साला. कोण ओळखी गायींचे मन, अपत्य वत्सल आई वाचून. वत्साचा तित हंबरती की धेनू आनंदानी. जणू तूही हो अशीच हर्षित, आशीर्वचिले त्यानी. जय हरी सुख कंदा, हासतदारी उभा सावळा. धुरळ्याने जो धूसर झाला, मोर पिसे मस्तकी डोलती. रान फुले छातीवर रुळती, असे गोजिरे ध्यान पाहता. हृदयी मावे ना वत्सलता. कृष्णे धावत पुढती येऊन, दिधले मातेला आलिंगन. कवळून घेई मुखे माऊली, ओठी गाली स्कंधी भाली. ठेवू कोठे तरी श्रीहरी, यशोदे सजाहले या परी. तुकडा येऊन घेत रोहिणी, तुकडा घेऊन येत रोहिणी. ओवाळा या मुलावरुनी, उतरून टाकी दूर नेऊनी. मग पायावर ओती पाणी, वात्सल्याचे कवच जावरी. त्यास दृष्ट बाधे का, परिवरचे उपचारच गमती. खरे भाबड्या लोका, जय हरी सुख कंदा. प्रभात समयी दुसरे दिवशी, यशोमती जागवी हरीसी. उठ मुकुंदा खगगण उठले, सरोवराने नेत्र उघडिले. अंघुळली बघ फुले दवाने, आता चांगले नसे झोपणे. प्रातर विधी उरकणे, उठ चलते वढ्यात तव मित्रही जमतिले. बलरामाचे स्नानही झाले, तुझेच आहे सर्व राहिले. असे म्हणून उठविले हरीला, कुरकुरता मग तोही उठला. उष्ण जलाने अंघोळ घालून, स्तोत्र म्हणून करी दिवी वंदन. देत यशोदा मग हातावर नैवेद्याची लोणी साखर. धारोष्णाची फेनिल पात्रे, पिऊनी दोघे निघता. प्रेम भराने चुंबून देती, निरोपदारी माता. जय हरी सुख कंदा, असे प्रतिदिनी प्रातःकाली. गुरेवरायासी वनमाळी, जात काननी यमुना तीरी. सवे घेऊनी गोपशी दोरी. आता घरी कुणीना कुरकुरती, असेल ते पाथेय बांधिती. कृष्ण पुढे जाईल निघोनी, त्वरा असे सर्वास म्हणोनी. कधी भक्ष्य वेळेस नसावे, परी कुणीही ना थांबावे. भूक खरी त्या नच अन्नाची, असे हरीच्या सहवासाची. चरणे सोडून कितीक वेळा, गायीनी चाटणे हरीला. श्याम वाजवी मंजुळ वेणू, तृप्ततयेची होती धेनू. नाचवीत निज पुच्छ चामरे, श्री कृष्णाचे भवती. बागडती वासरे जणू नव
पल्लव आम्रावरती जय हरी सुख कंदा भोजन समयी एके दिवशी वदे यशोदा श्री नंदासी होईल का मम एका ऐकणे आता पुरे गोकुळी राहणे नवेच संकट नित्य कोसळे फार 4 दिवसही नीटन गेले काय तरी केले नच जाणे या मेल्यांचे मम बाळाने काल म्हणे यमुना तीरावर बक कोणी धावला हरीवर परवा वत्सच ये माराया निश्चित ही असुरांची माया जगदंबेची कृपा म्हणून हरी वाचला विघ्नातूनी आता परीक्षा नको विषाची दूर इथून जाऊया सदाची नंदाच्याही मनात होते गोकुळ सोडावेसे कारण आता नुरले तेथे गवत गुरास पुरेसे जय हरी सुख कंदा पत्नीसी परी कसे कथावे याच विचारी तये असावे मांडियाला संसार मोडणे रुचे न कधीही स्त्रिया कारणी आता तीच होऊन सांगते सहज मानले नंदाने ते इतरांची तो होती वृत्ती नंद म्हणे जी पूर्व दिशाती सामानाने गाडे भरिले पेट्या भांडी फडे टोपले संसारातील क्षुद्र ही वस्तू गृहिणींचा त्यावरती हेतू वृंदावन नामे सुमनोहर स्थान असे यमुना तीरावर सर्व सोय पाहता त्या स्थली गोपानी निजगृहे वसविली यमुना तीरी अर्धवर्तुळे शोभे घोषतयांचा आकाशातील गंगे जवळी चंद्र जसा षष्ठीचा जय हरी सुख कंदा तरुशाखे पोवळे मधाचे दृश्य मनोरम तसे व्रजाचे वा पुष्पांचा एकच झुबका वनवेलीवर खुले जणू काय शाद्वल भूमी असे भोवती हरित कोवळी गवते डुलती मध्ये दिसे व्रज बेट ज्या परी लाटांच्या नृत्यात सागरी फलवृक्षानी वने बहरली आम्र जांभळी चिंचा बकुळी ताडमाड खरजूर पोफळी विविध फुलांची सीमा नुरली वृक्षराज भांडीर तेथचा क्रीडा मंडप जणू वनीचा विस्तरलासे शतखोडानी आच्छादितवर घनपर्णानी पारंब्याचे झुलती झोके गोंड्या समजा पिवळी टोके शुकादिकांचे कलसंगीत तलाश्रितांचे मनरम भीत पहिल्यापेक्षा वनस्थली ही आवडली गोपाते बालपणाहून तारुण्याची दशा जशी सकलाते जय हरी सुख कंदा गाई चोडून चरण्यासाठी जमती बल्लव यमुना काठी आज खेळणे कवण्या रीती प्रश्नावर यारणे माजती राम म्हणे खेळूया झोंब्या हरी सुचती सुरपारंब्या पेंद्या बोले बरी लंगडी आहे की तव तशी तंगडी प्रेमल थट्टा अशी करावी कधी मनोहर गीते गावी श्रम हरुनी उत्साह देत जणू श्री कृष्णाची मंजुल वेणू कधी दुपारी नदीत त्यानी हुदडावे सबकावित पाणी कुणी तयाने होत घाबरा हास्याचा मग उडे फवारा परिवदे बलराम रामना पोहण्यात या काही उणीव येथे हीच येवढी अथांगसे जल नाही जय हरी सुख कंदा डोह येथही आहे रामा खूप खोल परी येतन कामा काय कारणे हरी विचारी तेथ कालिया नाग विषारी गरलतयाचे फार भयंकर कथी सिदामा म्हणती वनचर खगजे डोहावरुनी उडती दाहक वाफेने कोसळती शक्य नसे नुसते जल शिवणे दूरच राहो पिणे पोहणे जीव चुकून जे तेथे गेले पुन्हा कधीही परतन आले गायरान संपन्न तेथले तरुवेलीनी शोभ विदेले वर्ज जाहले आम्हा सदोदित सदन जसे का पिशाच पीडित म्हणत हरी मग कोठून शांती व्रजामध्ये नांदेल आग भडकती उशास असता झोप काय येईल जय हरी सुख कंदा कशी खुलावी तळ्यात कमळे बचनागाचे असता जाळे जेथे घरटे करून ससाणा सुखद काय तो वृक्ष शुकाना त्या दुष्टासी निर्दाळावे वाहे स्थळ सोडून पळावे ना तरी माझे अपाप गोधन निर्भय सांगा होईल कोठून
त्यजणे निज सुख खल भीतीने ही तो भ्याडांचीच लक्षणे उचित गमे मज दुष्टांचा वध जये नांदती सुखामध्ये बुध दादा चल रे चला सर्वजण त्या सरपाचे करीतो शासन नको जाऊ दे हे म्हणण्याही गोपा अवसर उरला नाही कृष्णा मागुन बलरामादिक काही धावत गेले इतरी होऊन मनी भयाकुल वृत्त गोकुळा नेले जय हरी सुख कंदा अग्निवर्ष जाहला गोकुळी व्यथित जाहली हृदयी सगळी काम करातील तसेच टाकून यमुनेवर धावती गोपजन भानरहित की होय यशोदा हा कामारी कृष्ण मुकुंदा पिटी हृदय बडवी कर भाळी विव्हळ नयने अश्रू ढाळी ठेच लागली पद मुरगळले गुंतून झुडुपा वस्त्र फाटले पडली उठली पुन्हा धावते भान कशाचे तिजला नव्हते सावरती गवळणी तियेसी दुःख उणे जरी नसे तयासी व्यथा जरी दोन्ही करासी गोंजारी की एक दुजासी हरी थांब अविचार करीनहा लोक धावता वदले तोच हरीने चढून कदंबा उडी घेतली खाले जय हरी सुख कंदा कृष्णा बाळा आक्रंदून घेत यशोदा भूवर लोळण धाय मोकलून रडे बापुडी केसा पुरे ओढून तोडी गोंधळलेल्या व्यथित मनाने बघती सारे सजल लोचने धाव घेत कालिया हरीवर फुंफाटत निज फणा भयंकर इंगळते विजळते डोळे लाल शरीरा देवे टोळे जिव्हा उग्र शतमुखी लोळती ज्वाला जणू गिरी कुहरी उठती घालून विळखे श्री कृष्णासी घट्ट आवळी सर्वांगासी डंख कराया बघे शिरावर परी हरी देई ना अवसर श्री कृष्णाची पाहून स्थिती गोपवधू उरपिटती सती यशोदा मूर्छित झाली कासा विसर्जन होती जय हरी सुख कंदा निष्ठुर का झाला सदयाघन घेशी अमुचा प्राण हिरावून कृष्णा वाचून गोकुळ सारे प्रेताहूनही प्रेत असे रे संकट तेथे येवर चेवर म्हणून केले व्रजे स्थलांतर तीच दुर्दशा परी येथही करंट्यास सुख कुठेच नाही कशाच व्हावे जीवित असले उडी घालण्यास सर्वही सजले डोहा माझी रामाने परी आडविले विनबून कसे तरी मुकुंदईकडे करीत कौतुक निजांग फुगवी करुनी कुंभक मनके झाले ढिले तनूचे प्रतान कोमल जसे लतेचे चढुनी मग त्या सर्प फणेवर तांडव आरंभी योगेश्वर पदविन्यासे गोविंदाचे व्याकुळ झाले प्राणखलांचे धापा टाकीत शरण येत तो रक्षी देवा माते भार्या त्याच्या पदा विनविती दे प्रभु सौभाग्याते जय हरी सुख कंदा द्रवला चित्ती श्री करुणाघन शरण येत त्या भयते कोठून रमण कास जा निघा येथुनी आज्ञाती मानिली तयानी श्री हरी परितून येता काठी यशोमतीने धरिला पोटी नयनाश्रूनी केला सत्तर विजयाचा अभिषेक हरीवर निज नेत्रांच्या शुभ दीपानी औक्षण केले गोपवधूनी जय जयकारे गोप गरजले व्योमतयाने कंपित झाले बघुनी हरीचा विक्रम अद्भुत हा नाही सामान्य गोपसुत ईश जन्म होता घेणार तोच असावा हा अवतार निश्चय होता असा जनांचा श्री कृष्णाचे विषयी प्रीती हृदयी होती ती ते रूप आगळे जय हरी सुखगंधा विवाहिता कुलकन्या जेवी साध्वीच्या पदवीस चढावी उद्यानातील सुरभी कलिका ईश पूजने प्रसाद जणुका स्वच्छ सुशीतल असे मेघजल तीर्थ तेसये गंगोत्रीवर देवी हरिविषयीची प्रीती भक्तीची घे पावनताती गोपांच्या संसार वासना उदात्त वा परमार्थ भावना एक रूप जाहल्या हरीसी रजनी दिनते जसे उशेसी सागर सीमा अंबर रेषा एक रूप वा क्षितिजी जैषा हरी सार पुनहृदया पुले व्रज हरिभजनी वेडे झाले कृष्णाच्या ईशत्वाविषयी ब्रह्मदेव परिहृदयी शंकित झाला ज्ञात्यालाही मोह पडावा काही जय हरी सुखकंदा
ग्रहण लागते श्री सूर्या ते गढुळ गौतमी जलही होते रत्नाकर हे नाम साजले आत तरीही शंख शिंपले तुरटपणा लव वसे मधुसी मुखी न वंदावे गायीसी काय नवल मग तरी जाहले ज्ञानी जर अज्ञान राहिले एके दिवशी यमुना तीरी गोपानी सोडली शिदोरी घरी परिवासरे वनी रिघाली मुले त्यामुळे अधीर झाली वदत हरी चालू द्या तुम्ही रे आणि मी वळवून वासरे तशीच हाती भाकर लोणी श्याम जात वासरा मागुनी कृष्ण लोपता वनात इकडे माया मुग्ध विधाता गुप्त करी झणी गाई गोपा म्हणे पाहुया आता जय हरी सुख कंदा वाजवीत निज वेणू मंगल वत्सासह परते घन नीळ ठाव नसे गाई गोपांचा हासत गाली धनी जगाचा करून आपुल्या परीच्या तुरी बाळ जसा भाबड्या विचारी चिंचोके लपवीत मुठीसी ते न कळे का परी पित्यासी श्री कृष्णाने तसे जाणिले धात्याचे ते लाघव सगळे स्वतःच नटला अनंत रूपे परमात्म्यासी कायन सोपे प्रकाश एकच जसा रवीचा वर्ण रंगवी इंद्रधनुचा अथवा प्रतिमा सत्काव्यासी विविध रसाने नटते जैशी तसेच झाला हरी सर्वही गोप आणखी गाई कंबल पावा काठी शिंगे उनेन उरले काही जय हरी सुख कंदा एक वर्ष हे असे चालले कुणासना काहीही उमगले गोप बाळ परी निज जननी ते पूर्वीहून झाले आवडते सुरधेनु जणू झाल्या गायी कधीच दुग्धा उणीव नाही सर्वती ओट्या पिऊन वासरे नवल करी गोकुळ विचारे पाहून असली अगाध सत्ता लज्जित झाला मनी विधाता अहंकार हृदयीचा टाकून श्री चरणावर घेई लोळण चार शिरे जणू चारही मुक्ती भक्ती पुढती विनम्र होती हात जोडूनी विनवी देवा प्रमाद माझा क्षमा करावा अंकावर घेतल्या शिशूचा पाय लागला म्हणून काय होतसे रुष्ट कधीतरी वत्सल हृदयी जननी जय हरी सुख कंदा मेघश्याम मुकुंदा जय हरी सुख कंदा ब्रह्मांडाचा तू उत्पादक आम्ही सारे अजान बालक गोविंदा माधवा उदारा क्षणोक्षणी आम्हास सावरा ज्ञेय म्हणून जे जे काही तूच एक त्या सर्वा ठाई ज्ञाताही उरतो न निराळा ज्ञान तेही तव रूप दयाळा असे असूनही जनहित तत्पर संत लुब्ध तव सगुण तनूवर स्वेच्छामय ही मूर्ती मनोहर असे खरोखर पराहुनी पर नोळखिता तव श्यामल रूप ज्ञानमत्त जे करीती जपतप जवळ तयाने खचित केली कल्पतरू सोडून बाभळी गळ्यात सुममालिका कटितटी सपीतांबर घुमे मधुर बासरी मधुर पिच्छ डोईवर पदा मृदुल साटती अशन सोडुनी वासरे मदीय हृदयी वसो सतत रूप हे गोजरे गमन करीत विधाता स्तवून असा गोपकाय मायावी श्रवता सादर चरिता या त्यासी गोप काय मायावी गोपाल कृष्ण महाराज की जय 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 रघुवीर समर्थ हरये नमः हरये नमः हरये नमः।